देशातला घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनफुगवट्याचा दर गेल्या एप्रिल महिन्यात 8.3% पोहोचला. हा गेल्या 42 महिन्यातला उच्च अंक आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं आज ही आकडेवारी जारी केली. खनिज तेलं, कच्चं तेल, नैसर्गिक वायू, धातू, उत्पादित माल आणि बिगर खाद्यवस्तू यामधला चलनफुगवटा वाढल्यानं हा उच्चांक गाठला गेल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं. मार्च महिन्यात 1.5% असणाऱ्या इंधन आणि ऊर्जा क्षेत्राच्या निर्देशांकानं 8 एप्रिल महिन्यामध्ये 24.71% एवढी झेप घेतली. प्राथमिक मालाच्या दरातही मोठी वाढ दिसून आली. अन्नधान्याचा निर्देशांक मार्च महिन्यात 1.85% होता. तो एप्रिल महिन्यात 2.31% झाला. यानंतर